किल्ला घ्या ताब्यात अष्टमी मूर्त ठेव ध्यानात जिजाबाई बदला राजगडात जी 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 प्रणाम केला मातेला प्रणाम केला मातेला आमंत्रण दिलं सर्वांना सर्व मावळे लागले कामाला शेलर मामा होते समतीला तेवढ्यात तानाजी मालुसरेकडून ड्रायव्हरच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला तेव्हा परत तिचा निरोप पटविला तानाजीला तुम्ही जा लगीन करी आला आम्ही जातो बघायला डाईला आहो राजे हो जिर राजे हा जी तानाजी मालुसरे करतात ते का म्हणता आम्ही लग्नात बाप निर्वायचे आणि आमच्या राजाला लढायला जायचे हे कदापि शक्य नाही तानाजीने मन केला मन आणि दिले बघा वचन आधी करू लग्न कोंढाण्याचे नंतरच लग्न रायबाचे घ्यावे एवढे जी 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 प्रणाम केला राजाला प्रणाम केला राजाला तानाजी वीर चालला कमरेला बांधायला शेजला टाळ्या मारली प्रोत्साहन करायचंय टाक मारली घोड्याला जिरा जी जी मारली घोड्याला जिरा जी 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 कोंढण्याचं उंच शिकार कोंढण्याचं उंच शिकार रात चिरचिर मोठं अवघड पण गडावर जावे तरी कसे कुणीकडून टाकावे पासे आणि तेवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून गोरपट बाहेर काढीच्या गोरपटीचं नाव काय माहिती यशवंती चाल गोरपट बांधली दोरीला यशवंती कुंकू हात तुला आज यावे आमच्या मदतीला गडी येईल आमच्या हाताला वचन दिले मी राजाला सर्व मावळे चढती बढतीला जागी होतो स्वाभिमानाला